खऱ्या अर्थानं नवसाथी क्रिकेट संघाने 1965 साली या मंडळाची सुरुवात केली गेली होती. 53 वर्ष अथक परिश्रम करून खांद्याला खांदा लावून सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र येऊन हा 53वा वर्ष साजरा देखील केला जातोय आणि या वर्षी देखील दर्जेदार आयोजन केलं जातं. त्याबद्दल खरंच टेनिस क्रिकेट विश्वातून त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा आल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर इंडिया क्रिकेटच्या माध्यमातून देखील अनेक प्रेक्षक आमच्या सोबत जोडले जाते. त्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर घेऊन जातो एक चांगला सामना गर्जना 11 कोपरखैरणे वर्सेस नवसाथी दिवा असा हा सामना. तर थोड्याच वेळात सन्माननीय आमदार रमेशदादा पाटील यांचं आगमन होणार आहे. तदनंतर मात्र सामन्याला खऱ्या अर्थानं सुरुवात केली जाईल आणि अनेक खेळाडूंचा इथे सन्मान केला जाईल. तर या नवसाथी 5 षटकांची लढत असणार आहे ही विनंती करा. या नवसाथी मित्रमंडळाच्या माध्यमातून अनेक खेळाडूंचा इथे सन्मान केला जाईल. त्यातील आपण पाहू शकाल नवी मुंबई टेनिस क्रिकेट विश्वातील अनेक मातब्बर खेळाडूंचा सन्मान केला जाईल. त्यात भूषण पाटील तुर्भे यांचा देखील सन्मान केला जाईल. त्याचबरोबर विक्की भोईर दारावे यांचा देखील सन्मान केला जाईल. त्याचबरोबर अनुप पाटील कुक्षित यांचा देखील सन्मान केला जाईल. श्रीकृष्ण दिवा जो सध्याच्या हंगामातील अव्वल संघ मानला जातो त्या संपूर्ण टीमचा देखील सन्मान केला जाईल. त्याचबरोबर शहरी विभाग ट्रायडेंट 40+ ऐरोली या संघाचा देखील सन्मान केला जाईल. अशा मानाची सन्मानाची क्रीडा स्पर्धा आणि या सर्व खेळाडूंनी ज्यांनी नवी मुंबई टेनिस क्रिकेटचं नाव आज उंच शिखरावर नेऊन ठेवले त्या सर्व खेळाडूंचा दिग्गज व्यक्तिमत्वांचा इथे सन्मान केला जातोय. म्हणूनच की काय या नवसाथी क्रिकेटला एक चांगला आदर्श मित्रमंडळ देखील मानला जातो कारण की त्यांच्या माध्यमातून मान सन्मान राखला जातोय. तर आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत घेऊन जातो. एक चांगली मॅच नवसाथी दिवा यजमान संघ आपल्या घरच्या मैदानावर खेळतोय. त्याचबरोबर गर्जना 11 कोपरखैरणे संघ हा देखील नवी मुंबई टेनिस क्रिकेट जगतातील एक चांगला संघ मानला जातो कारण की गोलंदाजी आणि फलंदाजीमध्ये हा संघ मजबूत संघ मानला जातो. तर घेऊन जातोय पहिला षटक टाकण्यासाठी गोलंदाजीसाठी सुमित साळवी हा गोलंदाज येतोय. हा गोलंदाजाच्या बाबत म्हणायचा तर कलकत्ता इथे जाऊन देखील मॅन ऑफ द सिरीजचा पुरस्कार देखील बहाल केला गेला होता याच सुमित साळवीला आणि कोपरखैरणेच्या मैदानावर देखील हे अर्धशतक झळकवलं गेलं होतं. याच मैदानावर नवसाथीच्या आयोजनामध्ये देखील यांनी चांगली गोलंदाजी केली होती. तोच सुमित पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी येतोय. अनुभवी गोलंदाज आहे. अनेक वर्ष नवसाथी दिवा संघाकडून खेळतोय. मॅन्डेटरी पॉवर प्ले क्रमांक पहिला टाकण्यासाठी सज्ज झालाय. तर स्ट्राईक एंडवर फलंदाज आहे अक्षय आणि स्वतः कर्णधार गणेश येतोय. तर अक्षय आणि गणेश शिंदे अशी ही जोडी मैदानात पाहतोय. मॅन्डेटरी पॉवर प्ले क्रमांक पहिला या डावातील पहिला चेंडू टाकण्यासाठी गोलंदाज येतोय. अकोट टप्प्याचा चेंडू स्क्वेअर कट केला जातोय. देखणा फटका वन बाउंस सीमा रेषा पार. पहिल्या चेंडूवर इथे समाचार घेतला जातोय. अक्षयच्या बॅट मधून निघतोय खणखणीत चौकार. एक मधुर गीतानंतर पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतोय. आई एकवीरा जी आगरी कोळ्यांची आराध्य देवता आहे कारला इथे बसलेली आई एकवीराला देखील वंदन केलं जात आहे आणि पहिल्या चेंडूने इथे पुरेपूर समाचार घेतला जातोय. पुन्हा एकदा मोठा फटका इथे मात्र सुरेख देखणा फटका. बघता बघता चेंडू सीमा रेषा पार. मॅक्सिमम चेंडू सीमा रेषा पार. बुलंदी पॉवरफुल फटका. पहिला अकोट टप्प्याचा चेंडू स्क्वेअर कट केला गेला तर त्यानंतर पुन्हा एकदा अकोट टप्प्याचा चेंडू पंच केला गेला आणि वाईडिश लॉंग ऑनच्या डोक्यावरून इथे षटकार लावला गेला. पहिल्या 2 चेंडूवर इथे 10 धावा धावफलकावर लागल्यात. पुन्हा एकदा मोठा फटका मारला जातोय. टायमिंग चुकला गेलाय. रितेशच्या खाली आहे. झेल सुटला गेला आणि अक्षय सारख्या फॉर्म मध्ये रिदम मध्ये असलेल्या खेळाडूचा झेल सुटला गेलाय आणि झेल सुटल्यानंतर काय प्रलय होते आपण पाहिले असेल. भारत आणि पाकिस्तानचा सामना जो अब्दुल रझाकने झेल सोडला होता सचिन रमेश तेंडुलकर यांचा तेव्हा काय प्रलय झाला होता तेच आपल्याला पाहायला मिळते. अक्षय चांगल्या रिदम मध्ये होता त्याचा झेल सुटला गेलाय. चांगले क्षेत्ररक्षण
रितेशच्या माध्यमातून संघाची धावसंख्या 11 वर जाऊन पोहोचते 3 चेंडूच्या समाप्तीनंतर. इथे मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू गुडलेन स्पॉटवर पडून थोडासा खाली राहतोय. चांगली गोलंदाजी, चांगलं कमबॅक म्हणावं लागेल इथे सुमित साळवीचं. आणि सुमित साळवीच्या बाबत म्हणायचं तर अनेक वर्ष क्रिकेटमध्ये रुजू आहे, चांगला अनुभव आहे. त्या अनुभवाचा वापर करणं गरजेचं असं आहे. एक दडपण असणार आहे का घरच्या मैदानावर जेव्हा जेव्हा संघ खेळतो तेव्हा तेव्हा प्रेक्षकाचा दडपण या संघावर जाणवताना दिसतोय. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता. इथे चांगलं क्षेत्ररक्षण फेक केली गेली तितकी चांगली. तत्पूर्वी यष्ट्यांच्या मागे चंद्रकांत हसन मात्र धाव घेतली जाते आणि संघाची धावसंख्या 12 वर जाऊन पोहोचते. पहिलं षटक मार्गस्थ असताना 5 चेंडूचा खेळ संपलाय. 12 धावा धावफलकावर लागले. 12 आकडा येतो तेव्हा तेव्हा युवराज सिंगचा जर्सी नंबर आठवतोय, कारण की दुपारी 12 वाजता त्याचा जन्म झाला. सेक्टर 12 मध्ये त्याचा जन्म झाला. त्याचनंतर मात्र आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 12 चेंडूत अर्धशतक देखील झळकवलं गेलं. युवराज सिंगचा जर्सी नंबर 12, संघाची धावसंख्या 12. पहिलं षटक मार्गस्थ असताना गोलंदाजीसाठी सुमित येतो या षटकातील अखेरचा चेंडू घेऊन. मोठा फटका मारला जातोय. पुन्हा एकदा चेंडू जातोय आउट ऑफ द पार्क. अक्षयच्या बॅट मधून निघतोय एक कणकणीत बुलंदी पॉवरफुल षटक. DJ plays. प्लीज टीम मीटिंग नको प्लीज. वेळेचं अतिशय महत्वाचं आहे. स्वतःचं आयोजन आहे. आज पटपट मॅच पूर्ण वेळेत सुरू होणं गरजेचं आहे. संपणं देखील तितकंच गरजेचं आहे. कारण की कालच्या दिवसाचा विचार केला तर कालच्या दिवसात एक मॅच राहिली होती. आज देखील आपण प्रत्येक सामना वेळेवर सुरू करणार आहोत आणि वेळेवर संपवणार आहोत याची नोंद घ्या. त्याचबरोबर आपण स्कोरकडे पाहिलं तर 18 धावा इथे धावफलकावर लागले. पहिलं षटक मागडं षटक आहे. तर एक डॅशिंग डायनेमिक आपण पाहिलं असेल निकेतन पाटील यांचं आगमन झालंय. कारण की आपण पाहिलं असेल समाजसेवेत अनेक वर्ष रुजू आहे. सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक अशा अनेक क्षेत्रात चांगलं काम केलं जातं आणि नुकतंच त्यांच्या माध्यमातून देखील सीएम चषक हा देखील आपण पाहणार आहोत. आमदार रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा चषक देखील आपल्याला पाहायला मिळतो. तत्पूर्वी चांगला फटका इथे स्क्वेअर लेगच्या दिशेने जातोय. चेंडू 1 बाउन्स सीमारेषा पार. चेंडूत 22 धावा इथे कुठल्या गेल्यात. इथे आक्रमण आणि आक्रमण पाहायला मिळते गणेश शिंदे आणि अक्षयच्या माध्यमातून. इथे मात्र सुरेख चेंडू पाहायला मिळते. सन्मान दिला जातो. यालाच क्रिकेट म्हणलं जातं. खराब चेंडूवर पुरेपूर समाचार आणि चांगल्या चेंडूचा सन्मान यालाच क्रिकेट म्हटलं जातं. तर क्रिकेट हा चांगला खेळ खेळला जातो आणि खऱ्या अर्थानं या गणेश शिंदेचं देखील कौतुक करावं लागेल. सन्मान दिला गेला चांगल्या चेंडूला. आणि रितेश गोलंदाजीसाठी येतोय. पहिल्या चेंडूवर चौकार, त्यानंतर मात्र सिंगल येते. संघाची धावसंख्या 23 वर जाऊन पोहोचते. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता. प्रयत्न फसला. इथे मात्र एक धाव घेतली जाते. एकेरी दुहेरीचं क्रिकेट आपण पाहू शकाल. तर एकेरी संघाने धावसंख्या होते 24 वर जाऊन पोहोचते. 24 धावा धाव फलकावर लागलेत. आपण पाहतोय नवसाथी क्रिकेट संघ दिवा कोळीवाडा आयोजित ही भव्य दिव्य क्रीडा स्पर्धा आणि या स्पर्धेचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसातील तिसरा सामना आपण पाहतोय. मोठा फटका मारला जातोय. चांगला टायमिंग जुळला गेला. चेंडू सीमा लगत जातोय. 1 बाउन्स सीमारेषा पार. धन्यवाद. तर 27 धावा इथे धावफलकावर लागले. 28 धावा धावफलकावर लागले. षटक क्रमांक दुसरे इथे मार्गस्थ असताना मोठा फटका अलाउन द कार्पेट मारला जातो. इथे कव्हरच्या दिशेने लंडन करत सीमारेषा पार. या इनिंगचा सर्वात सुंदर आणि देखणा फटका गणेश शिंदेच्या बॅट मधून
नगरसेवक सीताराम मडवी यांनी देखील दिवा गावाचा अनेक विकासासाठी सातत्याने झटत असणारे सीताराम मडवी यांचा देखील आगमन झाला. इथे मात्र बेमिसाल टायमिंग कव्हरच्या डोक्यावरून गणेश शिंदेच्या ब्रँडचा गणेश शिंदे षटकार चेंडू सीमारेषा बघूया तिसऱ्या षटकात काय घडतंय. तोपर्यंत मधुर संगीत डीजे मास्टरांच्या माध्यमातून डीजे प्ले. तर 38 धावा धावफलकावर लागले. आपण पाहिलं असेल वैयक्तिक धावसंख्या अक्षय 12 वर खेळतोय. त्यानंतर मात्र गणेश शिंदे ज्याने सुरेख फलंदाजी केली 28 धावांचा मॅरेथॉन खेळी केली गणेश शिंदे. आणि आजच्या सकाळच्या सत्राचा विचार केला तर अरविंद राणा सोनू याने 16 चेंडूत 51 धावांची खेळी केली होती आणि पहिलं अर्धशतक झळकावलं गेलं होतं. नंतर गोलंदाजीचा विचार केला तर विक्की भोईरने 4 चेंडूत 4 फलंदाज बाद करण्यात आणि या क्रीडा स्पर्धेतली पहिली हॅट्रिक साधली गेली होती. आजच्या दिवसात 2 देखील एक चांगले आपण पाहिलं असेल 2 गोलंदाजी आणि फलंदाजीमध्ये चांगले पराक्रम पाहायला मिळतंय. विक्की भोईर त्यानंतर मात्र अरविंद राणा सोनूच्या माध्यमातून. इथे मात्र सुरेख स्लोअर पद्धतीचा चेंडू ढकलून दिले बॅकवर्ड पॉइंटच्या दिशेने. एक धाव घेतली जाते. इथे गच्चा क्षेत्ररक्षण आणि 2 धावा इथे पूर्ण केल्या जातात. संघाचा स्कोर जाऊन पोहोचते 40 या आकड्यावर. तर गोलंदाजीसाठी गोलंदाज येतोय नवसाथी दिवा संघाचा स्टार खेळाडू आणि दिवा गावचा सचिन तेंडुलकर देखील बोललं जातं टेनिस क्रिकेट विश्वातून. तोच चंद्रकांत पाटील टाक्या गोलंदाजीसाठी होतं. साजेश मडवी आपल्याला विनंती करतोय मंचावर या. फुलारलेंचा चेंडू इथे मिस टायमिंग स्ट्रोक म्हणावं लागेल. चेंडू जातो नो मॅन्स लँडच्या इथे. एक धाव घेतली जाते आणि बघता बघता 2 धावा इथे पूर्ण केल्या जातात. चांगलं कॉलिंग चांगलं रनिंग बिटवीन द विकेट. षटकार चौकार तर येताच त्याचबरोबर सिंगल डबल देखील केले जात आहे. म्हणूनच की काय प्रिन्स या फलंदाजांचं देखील कौतुक करावं लागेल कारण की सिंगल डबल आणि षटकार चौकार देखील आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगली रणनीती आणि एक चांगलं कॉर्डिनेशन अक्षय आणि गणेश शिंदे स्वतः कर्णधारांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. संघाची धावसंख्या 42 वर जाऊन पोहोचते. इथे खूप टप्प्याचा चेंडू इथे पंच करण्याचा प्रयत्न केला गेला होता. इथे पंच इथे मात्र डॉट बॉलची समाप्ती होते. तर बऱ्याच कालावधीनंतर एक डॉट बॉल येताना दिसतोय कारण की दुसरा डॉट बॉल या डावातील पहिला चेंडू डॉट बॉल पाहायला मिळतो. त्यानंतर 15वा चेंडू डॉट बॉल येताना होतोय. त्यानंतर मात्र षटकार चौकार आणि सिंगल डबलचा खेळ आपण पाहतोय. पण एकदा अपस्टंपच्या इथे मात्र सुरेख रणनीती आखली गेली. एक धाव घेतली जाते आणि संघाची धावसंख्या 1 ने पुढे सरकते. संघाची धावसंख्या 43 या आकड्यावर जाऊन पोहोचते. 43 धावा इथे धाव फलकावर लागले. आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतोय तुमचा आमचा सर्वांचा आवडता खेळ म्हणजेच क्रिकेट आणि या दिवागावच्या ऐतिहासिक मैदानावर चाललेला क्रिकेटचा घमासान. इथे मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू खणून काढला गेलाय. डोक्याचा वापर करून केलेली गोलंदाजी. म्हणूनच की काय चंद्रकांत पाटील हा देखील एक चांगला अष्टपैलू खेळाडू मानला जातो नवी मुंबई टेनिस क्रिकेटमध्ये. त्यात मात्र आतापर्यंत कौतुक करावं लागेल. आपल्यामध्ये 5 चेंडूत फक्त 6 धावा दिल्यात या चंद्रकांतने. चांगली गोलंदाजी आणि काहीसा लगाम लागवताना दिसतोय या धावगतीवर. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. अजून या षटकातील अजून एक चेंडू शिल्लक आहे म्हणजे 17 चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय आणि 44 धावा बिनगड्याच्या मोबदल्यात आज सकाळच्या सत्रात देखील आपल्याला पाहायला मिळतोय. मोठा फटका मारला जातोय. चेंडू इथे मात्र 1 बाउन्स सीमारेषा पार. लॉंग ऑनच्या डोक्यावरून चेंडू 1 बाउन्स सीमारेषा पार. 4 दूर संगीत कारण की संगीत माहोल बदलतं. संगीत मनाला प्रफुल्लित करतं. एक मधुर संगीतानंतर पुन्हा एकदा भेटतोय युग युआय. पाण्याची व्यवस्था करा.
तर 3 षटकांचा खेळ इथे संपला गेला. या मंचावर उपस्थित असे सर्व आदरणीय व्यक्तिमत्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहू शकाल एक चांगले समाजसेवक आणि त्यांच्या माध्यमातून कला क्रीडा क्षेत्रात देखील चांगलं काम केलं जात आहे. निकेतन पाटील असतील, प्रकाश नाना नाईक असतील, त्यानंतर अध्यक्ष अरुण पाटील असतील, सीताराम मडवी साहेब असतील, हे सर्व मान्यवरांचं देखील साजेश मडवी असतील, या सर्वांचं हार्दिक स्वागत. इथे मात्र क्रॉस क्रिकेट खेळला जातोय. चेंडू जातोय सरळ लॉंग ऑफच्या दिशेने. क्षेत्ररक्षक चित्याच्या चपाळ्याने येईल तो फेकी करेल, तोपर्यंत घेतलेली एक धाव आणि संघाचं स्कोर आपण पाहिलं असेल 49 या आकड्यावर जाऊन पोहोचते. आजच्या सकाळच्या सत्रात देखील 70 धावांची पार्टनरशिप आणि सिद्धेश आणि अरविंद राणांच्या माध्यमातून पाहिली होती. इथे मोठा फटका मारला जातोय. इथे मात्र एक धाव घेतली जाते आणि यस नो इथे धावचीची संधी आणि फलंदाज बाद आहे की काय, पण दुसऱ्यांदा घडतंय कारण की सोनू आणि सिद्धेशच्या माध्यमातून देखील 50-70 धावांची पार्टनरशिप झाली होती. त्यानंतर मात्र अक्षय आणि गणेशच्या माध्यमातून देखील 50 धावांची भागीदारी आपल्याला पाहायला मिळते. अक्षय परतलाय. वैयक्तिक धावसंख्या 20 धावसंख्या करून आणि एक गडी बाद संघाची धावसंख्या 50 वर जाऊन पोहोचते. डीजे प्लीज. नवीन आलेला फलंदाज सतीश सणस फलंदाजीसाठी येतोय. हा देखील टेनिस क्रिकेट विश्वातील एक चांगला फलंदाज मानला जातोय. षटकार चौकाराची मारण्याची क्षमता धमक आहे. सतीश सणप याच्या माध्यमातून देखील अनेक मोठमोठ्या खेळ आपण पाहिले असतील. तत्पूर्वी गणेश शिंदे आणि सतीश अशी जोडी. मोठा फटका मारला जातोय. इथे मात्र चांगला फटका पाहायला मिळतोय. तत्पूर्वी एक धाव घेतली जाते. बघता बघता 2 धावा इथे पूर्ण केल्या जातात. एक धावाचा 2 धावांमध्ये कन्वर्ट करणं हे यालाच क्रिकेट म्हटलं जातं आणि इथे चांगला क्रिकेट खेळलं जातंय. गणेश शिंदेच्या माध्यमातून नेहमीच म्हटलं जातं कॅप्टन लिडिंग फ्रंट, म्हणूनच की काय गणेश शिंदे इथे फ्रंटला खेळतोय. चांगली फलंदाजी आतापर्यंत गणेश शिंदेच्या माध्यमातून. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 52 या आकड्यावर. इथे मोठा फटका मारला जातोय. टायमिंग बेमिसाल. चेंडू जातोय. बघता बघता सीमारेषा पार. हिट्स मॅक्सिमम. चेंडू सीमारेषा पार. गणेश शिंदेच्या बॅट मधून निघतोय. दुसऱ्या चेंडूवर मारलेला हा षटकार. मोठा फटका मारला जातोय. पुन्हा एकदा पूल केला जातोय. चेंडू हवेत आहे. सुमित त्याच्या खाली आहे आणि गणेश या खेळीचा संपुष्टात येतोय. मोठा आदरा. अठ्ठावन्न धावा धाव फलकावर लागल्यात. डीजे प्लीज. तर कॅमेरामनच्या स्टेजवर जे प्रेक्षक बसल्यात ते प्रेक्षक मायबापांना एक नम्रतेची विनंती आहे, त्यांनी स्टेजवरून खाली उतरायचं. कॅमेरामन सोडून बाकी कोणीही स्टेजवर बसू नये. आणि मला वाटतं 2 धावांची पॅनल्टी बसते ती गर्जना 11
गर्जना 11 संघाला 2 धावांची पेनल्टी बसते. कारण की आपण पाहतोय 38 सर्कलच्या बाहेर जी एक लाईन मारली आहे त्या लाईनच्या आत जेव्हा फलंदाज बाद होतो त्या लाईनच्या आत जर फलंदाज येणं गरजेचं असेल तर हा नियम देखील नवसाथी दिवस संघाच्या माध्यमातून केला जातोय. अनेक नियम आपण पाहिले असेल. प्रत्येक संघ आपल्या एका जर्सीमध्ये खेळणं बंधनकारक असेल. हा शिस्तबद्ध खेळ करण्यासाठी हा नवसाथी दिवस संघाने उचललेलं हे पहिलं पाऊल आणि यशस्वीरित्या पार पडताना दिसतंय. तर गिरीश पुन्हा एकदा येतोय. मोठा फटका लावून द कार्पेट कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. चांगला फटका आहे. 2 क्षेत्ररक्षक त्याच्या मागे आहेत. एक धाव घेतली जाते. बघता बघता 2 धावा इथे पूर्ण केल्या जातात आणि 2 धावांनी संघाचा स्कोर जाऊन पोहोचते 60 या आकड्यावर. 60 धावा धाव फलकावर लागलेत. इथे मात्र तिसरं षटक 4थं षटक मार्गस्थ असताना 4थं षटक संपलं. 4 षटकाचा खेळ इथे संपला गेला. 4 षटकाच्या समाप्तीनंतर 60 धावा इथे धाव फलकावर लागले. अखेरचं निर्वाणीचं षटक कोण टाकेल आणि किती टार्गेट असेल हे पाहण्यासारखं असणार आहे. कुठेही जाऊ नका. पाहत राहा, ऐकत राहा. तुमचा आमचा सर्वांचा आवडता खेळ आणि प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग म्हणूनच ओळखला जातो या क्रिकेटला. मधुर संगीतानंतर पुन्हा एकदा भेटतो डीजे प्लेज. एक मधुर संगीत डीजे मास्तरांच्या माध्यमातून पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय. अखेरचं निर्वाणीचं षटक टाकण्यासाठी गोलंदाज येतोय चंद्रकांत पाटील. इथे ऑप्शनच्या बाहेर पिचिंग होते. पंचांचा इशारा येतोय. शशी मेहर यांचा व्हाईट बॉल घोषित केला जातोय आणि खऱ्या अर्थानं कौतुक करावं असं वाटतं या दोन्ही पंचांचं. कुशल सारसोळे संघातील स्टार खेळाडू शशी मेहर आणि गुरुनाथ पाटील यांनी देखील पंचांची चोख भूमिका इथे बजावताना दिसते. इथे गती परिवर्तन केलं जात आहे. सुरेख गोलंदाजी, डोक्याचा वापर करून केलेली गोलंदाजी. म्हणूनच की काय या सर्वोत्तम अष्टपैलू खेळाडू देखील मानला जातो या चंद्रकांत पाटील टक्याला. तर महत्वाचा गोलंदाजी हे स्लॉगवरचं षटक आहे. षटकात मात्र लगाम लागावं लागेल या धावगतीवर. कारण धावगतीचा विचार केला तर स्कोर कार्ड आपण पाहिलं तर 61 धावा इथे धाव फलकावर लागले. अखेरचं षटक इथे मार्गस्थ असताना गोरखनाथ मडवी जे आपण मंडप व्यवस्था पाहतोय माझे परममित्र गोरखनाथ मडवी यांचं देखील हार्दिक स्वागत. टप्प्याचा चेंडू इथे पुल केला जातोय. चेंडू जातोय फाईन लेगच्या दिशेने धनधन करत सीमालेशा बाहेर चौकार लगायला लागतोय. सचिनच्या बॅट मधून तर 65 धाव फलकावर लागले. षटक क्रमांक अखेरचं मार्गस्थ असताना इथे मात्र सुरेख चेंडू ब्लॉक हॉल पद्धतीचा बुंदा पद्धतीची चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. सुरेख टप्प्यावर गोलंदाजी करतोय हा चंद्रकांत पाटील. इथे चांगली गोलंदाजी सटीक गोलंदाजी करणं गरजेचं असणार आहे. कारण की गोलंदाजी आणि फलंदाजीसाठी नंदनवन असलेली खेळपट्टी आणि एखाद्या हिरोईनच्या गालाप्रमाणे ही चकचकीत खेळपट्टीचा पुरेपूर वापर करतोय. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला होता. इथे फलंदाज बाद होताना दिसतोय आणि फलंदाज बाद होते. स्ट्राईक रोटेट केली जाते. लगातार 2 डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळते. नावातच जीत आहे असा इंद्रजीत फलंदाजीसाठी येतोय. तर इंद्रजीत फलंदाजीसाठी येतोय. डावातील अजूनही 2 चेंडू शिल्लक आहे. सतीश सणप वैयक्तिक धावसंख्या 2 वर खेळतोय. संघाची धावसंख्या 65 या आकड्यावर जाऊन पोहोचते. 65 धावा इथे धाव फलकावर लागलेत. मोठा फटका इथे मिस टाइम स्ट्रोक. चेंडू हवेत आहे. खाली क्षेत्ररक्षक आहे. झेल पकडला गेलाय. सतीश सेनचा खेळ संपुष्टात येतोय. त्याच्या खेळीचा अंत होतोय. 4 गडी बाद संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 65 या आकड्यावर. रेडीज प्लेज.
आतापर्यंत आपण या षटकाचा विचार केला तर फक्त आणि फक्त 4 धावा या चंद्रकांतच्या गोलंदाजीचे 5 चेंडू दिले गेले. चांगली गोलंदाजी, सटीक गोलंदाजी चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून 5 धावा खर्च केल्या गेल्यात. सटीक लाईन अँड लेंथ आपल्याला पाहू शकाल आणि चांगले बुंदे देखील पडताना दिसते चंद्रकांत पाटीलच्या माध्यमातून. प्रतिपर्यंत पुन्हा एकदा डॉट बॉलची समाप्ती होते. षटक क्रमांक 5 वर संपला गेलाय. 5 षटकांचा खेळ ते संपला गेलाय. जो स्कोर कार्ड आपण 70-80 पर्यंत पाहत होतो तो स्कोर कार्ड आपण 65 वर पाहतोय. 66 धावांचं आव्हान ठेवलं गेलंय. 2 धावा मायनस केल्या जातील म्हणजेच 63-64 धावांचं आव्हान ठेवलं गेलंय इथे शिवगर्जना कोपरखेडणे संघाने. तर पाहूया नवसाथी दिवा संघ यजमान संघ घरच्या मैदानावर ह्या धावसंख्येचा पाठलाग कसा करतोय, हा धावसंख्या कशी पार करेल, कसे डिफेंड करेल हे सांगण्यासाठी दिवाळे गावचा सुपुत्र आणि या 2 वर्षात ज्याने आपल्या आवाजाने धुमाकूळ घातलाय तो म्हणजेच राहुल शिरसाट माझ्यासोबत जोडले जातील मायक्रोफोनवर. आइए आगे का हाल आप सुनाइए. धन्यवाद. तर संपूर्ण प्रेक्षकांनी देखील आवाज ऐकला असेल. नवी मुंबईचा बुलंद आवाज आणि त्याचबरोबर टॅलेंटेड समालोचक आणि खऱ्या अर्थाने ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेलं नाटक देखील तुम्ही पाहिलं असेल. मांडवाचे मगारी चालले काही याच्यातील कलाकार योगेशजी मडवी सरांचा आवाज देखील तुम्ही ऐकला असेल. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रकारे नवसाथी मित्रमंडळ दिवा कोळीवाडा यांच्या नेतृत्वाखाली नवसाथी चषक 2018चा हा एक भला मोठा सोहळा तुमच्या समोर रंगला जातोय. आणि या सोहळ्यातील तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रकारे सामना क्रमांक 2 मैदानामध्ये रंगत असताना नवसाथी दिवा विपक्ष गर्जना 11 कोपरखेडणे या दोन्ही टीमच्या दरम्यान ही मॅच देखील रंगली. आणि पहिल्या सत्राचा तुम्ही जर विचार केला असेल तर 64 धावांचा टार्गेट देखील आहे येणाऱ्या 30 चेंडूंमध्ये. तर समीकरण तुमच्या समोर असेल 30 चेंडू 64 धावा 64 धावा 30 चेंडू 30 चेंडू 10 षटकार 1 चौकार 1 चौकार 10 षटकार आणि 30 चेंडू आणि 64 धावा मात्र जर तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत येणाऱ्या कालखंडामध्ये तर विनंती असेल की गर्जना 11 कोपरखेडणे संघ आपण आपले क्षेत्ररक्षण विसावून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर नवसाथी दिवा आपणास देखील विनंती असेल की आपली देखील सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल करायची आहे. ही स्पर्धा देखील 185 देशांमध्ये तुम्ही पाहू शकाल युट्यूबच्या माध्यमातून. इंडिया क्रिक वैभव वेटा आणि त्याचबरोबर सचिन मुंडे देखील असेल, बंटी तांडेल, वेकी कांबे, गुड्डू, कॅमेरामॅन वैजनाथ याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम देखील सज्ज झाली. तुम्ही पाहू शकाल एक चांगलं देखणं आकर्षण देखील या स्पर्धेमध्ये आहे. कारण की ज्या प्रकारे यंदाच्या हंगामाला सुरुवात देखील झाली आणि यंदाच्या हंगामातील एक मोठी स्पर्धा तुमच्या समोर रंगली जाते. या स्पर्धेचं आकर्षण आहे मालिकावीर रूपाला मॅन ऑफ द सिरीज साठी बाईक देखील आहे आणि त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज उत्कृष्ट गोलंदाजासाठी मात्र खऱ्या अर्थाने एअर कूलर देखील या आयोजकांच्या माध्यमातून आयोजित केलीत. तर विनंती असेल की नवसाथी मित्रमंडळाच्या टीमला की आपली सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल करायची आहे. तर सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल होते ज्या जोडीने मात्र अक्षरशः नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वात धमाका केलाय. तुम्ही पाहू शकाल एकीकडे चंद्रकांत पाटील उर्फ टक्या आणि त्याचबरोबर ज्या प्रकारे क्रिकेटमध्ये सातत्याने म्हटलं जातं आणि क्रिकेटच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रकारे भारतरत्न मास्टर ब्लास्टर सचिन रमेश तेंडुलकर देखील संयमाचं पालन करायचं आणि त्याचबरोबर वीरेंद्र सेहवाग देखील तोडफोड पद्धतीची फलंदाजी देखील करायची आणि याच प्रकारची भूमिका असणारी ही जोडी मात्र जर मैदानामध्ये दाखल होते चंद्रकांत पाटील उर्फ टक्या आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल गिरीश सामंत
खेळण्यासाठी सज्ज होते. ज्या खेळाडूंनी मात्र नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वामध्ये धमाका करत त्याचबरोबर ज्या मैदानामध्ये गेले त्या मैदानामध्ये संपूर्ण प्रेक्षकांची मनं जिंकली आणि त्याचबरोबर संपूर्ण प्रेक्षकांच्या मनामध्ये ताईच झालेली ही जोडी मात्र मैदानामध्ये दाखल झाली 64 धावांचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी. तर वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिलं P1चं पहिले षटक गोलंदाज तुम्ही पाहू शकाल गणेश शिंदे. सातत्याने तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रकारे कर्णधाराची भूमिका देखील पार पडत असताना अतिशय दर्जेदार क्रिकेट देखील सातत्याने गणेश शिंदेच्या माध्यमातून देखील तुम्ही पाहिलं असेल आणि त्याचबरोबर कोपर क्रीडा विभागाचं क्रिकेट देखील ज्या खेळाडूने मात्र सातत्याने पटलावर येण्याचं काम देखील केलं आणि गर्जना 11 हा संघ देखील नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वात देखील एक नावारूपाला आलेला संघ तुम्ही पाहताय. तर गणेश शिंदे यावेळेस मात्र जर P1चं पहिलं षटक फेकण्यासाठी सज्ज होईल तर समोर मात्र तेवढाच ताकदीचा आणि नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वातील एक घातक फलंदाज चंद्रकांत पाटील उर्फ टके यावेळेस मात्र जर सज्ज झालाय. प्रेक्षकांच्या अफलातून गर्दी तुम्ही पाहतायत. चौफेरीन प्रेक्षकांच्या रांगा प्रेक्षकांची गर्दी आणि ते प्रेक्षकांचं देखील जरूर सरसे स्वागत असेल. तुम्ही पाहू शकाल या स्पर्धेच्या माध्यमातून नवसाथी मित्रमंडळाचे अध्यक्ष आदरणीय अरुणजी पाटील साहेब त्याचबरोबर समाजसेवक प्रकाशजी नाईक साहेब आणि युवा नेतृत्व तुम्हाला सर्वांचे लाडके निकेतन दादा पाटील साहेब देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही पाहतायत. परंतु यावेळेस तुम्ही पाहू शकाल चूक होते की काय तर 2 धावा सहजरित्या पूर्ण केल्या जातात. तुम्ही चित्रपट पाहिला असेल भाग मिल्खा भाग ज्या प्रकारे मिल्खा सिंग भारतासाठी धावला होता आणि याच प्रकारच्या 2 धावा चंद्रकांत पाटीलच्या बॅटमधून देखील तुम्ही पाहिलं असेल आपल्या टीमसाठी. तर 2 धावा स्कोरकार्डवर लागल्या जात आहेत. अतिशय देखणी भलीमोठी स्पर्धा तुमच्या समोर रंगली जाते. गोलंदाज सज्ज होते ओव्हर द विकेट. यावेळेस मात्र सर मोठा हिट केला जातोय. टायमिंग बेमिसाल बॅटचा फोकस खोलला गेला. पंचांचा इशारा आला 4 धावांसाठी ना बहिणा भीती आणि फक्त छत्रपती आणि छत्रपतींचा छावा. मध्ये रंगली जाते नवसाथी मित्रमंडळाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र टायमिंग बेमिसाल आहे. उंची जास्त होती परंतु लांबी देखील तेवढ्याच किमतीची. पंचांचा इशारा येते. बॅक टू बॅक दुसरा चौकार. ज्या प्रकारे भारतरत्न सचिन रमेश तेंडुलकर सर ज्या प्रकारची खेळी करायची स्कोरकार्डवर लागल्या जातात. आज मात्र नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेटला देखील एक ग्लॅमर देण्याचं काम इंडिया क्रिकच्या माध्यमातून देखील झालंय. परंतु विघ्नेश सर तुम्ही जर विचार केला असेल नवी मुंबई टेनिस क्रिकेट हे पेज आज मात्र इंस्टाग्रामवर देखील आहे. हितेश वैती याच्या नेतृत्वाखाली हे पेज देखील चालतं आणि त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये जिथे कुठे स्पर्धा असेल त्या स्पर्धेचं वेळापत्रक असेल तदनंतर प्रत्येक खेळाडूची माहिती पोहोचवण्याचं काम आज टेनिस क्रिकेट त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल नवी मुंबई टेनिस क्रिकेट याचे चित्रीकरण तुम्ही पाहिलं असेल हितेश वैद्य याच्या नेतृत्वाखाली होते. त्याच्या कार्याला देखील सलाम असेल. तर 13 रन देखील स्कोर कार्डवर लागल्या जातात. क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावर भारतीय संघ जेव्हा खेळायचा तर माफ करा 11 रन तर गोलंदाज देखील सज्ज होते. गोलंदाजीच्या मार्गावर गणेश शिंदे. यावेळेस मात्र सर मोठा हिट केला जातोय. यावेळेस एक्स्ट्रा कव्हरच्या रिझनला ही सामनच्या बॅट मधून आलेला हा देखना चौकार डीजे लीज. थँक्यू डीजे. तर तुम्ही पाहू शकाल आक्रमण कशा प्रकारचं असतं याची उद्दिष्टिता मात्र गिरीश सावंत चंद्रकांत पाटीलच्या दरम्यान. यावेळेस मात्र जर रिझल्ट सेम येतोय एखाद्या कॉपी बुक स्टाईल फटका खेळला जातोय. ज्या प्रकारे शिक्षक शाळेमध्ये एखादा अभ्यास शिकवतो आणि तोच अभ्यास मात्र खऱ्या अर्थाने परीक्षेमध्ये आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल तुम्हाला सर्वांचे लाडके आणि खऱ्या अर्थाने बॉडी बिल्डिंग
या क्षेत्रात देखील ज्यांचा नावाचा दबदबा आज मात्र संपूर्ण विश्वात देखील पाहिलाय आदरणीय अजय पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन होते. त्यांचं देखील जरूर सरसे स्वागत असेल. सातत्याने फिटनेस तुम्ही पाहू शकाल. त्यांची शरीर सौष्ठव्य स्पर्धेत देखील सातत्याने अफलातून कामगिरी देखील त्यांच्या माध्यमातून बजावली जाते आणि आज मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून आकर्षण देखील तुमच्या समोर पाहू शकाल. अजयजी पाटील यांचं देखील जरूर सरसे स्वागत असेल. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल आदरणीय जोगेंद्रजी पाटील साहेब, विजय पाटील साहेब वाडीघर नगरीचे कार्यसम्राट जनसेवक देखील आहेत. कल्याण वाडीघर आपणास देखील विनंती असेल की जोगेंद्र पाटील आणि विजय पाटील आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. तर टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली. एका षटकाच्या अखेरीस 19 रन्स 19 धावा. तर वैयक्तिक पहिलं आणि सांघिक दुसरं. गोलंदाज अमर यावेळेस मात्र जर सज्ज होतोय. अफलातून गोलंदाजी देखील करत असतो. अचूक टप्प्यावर टिचून मारायची गोलंदाजी देखील करतोय. परंतु यावेळेस अचूक पद्धतीचा चेंडू टाकून टिचून मारायची गोलंदाजी कशा प्रकारची भूमिका आपल्या टीमला देते हे देखील एक चांगलं प्रात्यक्षिक असेल. परंतु गोलंदाज सज्ज होते अमर. तर समोर मात्र पेस करण्यासाठी तेवढाच घातक फलंदाज चंद्रकांत पाटील. यावेळेस मात्र आडव्या बॅटने केला जातोय. परंतु दर्जेदार क्रिकेट ही होती रणनीती, ही होती सफलता आणि अमरचं नाव आज मात्र या क्रिकेटच्या कुरुक्षेत्रामध्ये यावेळेस तर तुम्ही पाहिलं असेल टाळ्यांचा गडगडाट देखील होते. ज्या प्रकारे चंद्रकांत पाटील बॅटरीच्या रस्त्याला आला आणि टाळ्यांनी स्वागत देखील केले. ज्या प्रकारे एखादा खेळाडू जेव्हा चांगला फ्लाइंग स्टार्ट देखील आपल्या टीमला देतोय तर तुषार पाटील यावेळेस तुम्ही पाहू शकाल. आणि तुषार पाटील तुम्ही पाहू शकाल स्ट्राईक एन कडे नॉन स्ट्राईक एन कडे गिरीश सावंत यावेळेस मात्र आउटसाइड सिस्टमच्या थोडासा बाहेर होता. पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा देखील आला. 20 धावा स्कोर कार्डवर देखील लागल्यात. अजून 44 धावा पूर्ण करायच्या. 64 धावांचा टार्गेट देखील आहे. यावेळेस मात्र सुरेख गोलंदाजी देखील करण्याचा प्रयत्न. पंचांचा इशारा, अवांतर चेंडू स्वेर मारायची गोलंदाजी देखील यावेळेस होते. आणि थोड्याच वेळ तुम्हाला सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्र विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब हे देखील या ठिकाणी येतील. यावेळेस मात्र सर स्टँड अँड डिलिव्हरी घुटना टेक और तमाशा देख. परंतु यावेळेस तमाशा दाखवला जाते. तुषार पाटीलला परतावं लागते. तू चल तो मी आया या प्रकारचं क्रिकेट. डीजे प्लीज. आणि त्याचबरोबरच्या खेळाडूने मात्र कल्याण क्रिकेटमध्ये देखील धमाका केलाय आणि ठाणे जिल्ह्यामध्ये देखील आपल्या नावाचा दबदबा उंचावलाय. असा वाडीघर नगरीचा सिद्धेश पाटील आपणास देखील विनंती असेल की आपण देखील व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. आणि त्याचबरोबर नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वातील सुपरस्टार खेळाडू विकी भोईर आपण देखील व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. थोड्याच वेळात तुम्हाला सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब हे देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकाल. आणि असंख्य प्रेक्षकांची आपल्यातून गर्दी, त्याच प्रकारे मान्यवर देखील मोठ्या संख्येने स्पर्धेला उपस्थित राहत आहेत. कारण की या स्पर्धेच्या माध्यमातून भारत देशाची संस्कृती, अतिथी देवो भव, आलेल्या पाहुण्यांचा सन्मान यावेळेस तुम्ही पाहू शकाल. पंचांचा इशारा, इट इज अ वाईट स्वेरमाराची गोलंदाजी सातत्याने होते. टीमची धावसंख्या 22 धावा स्कोर कार्डवर. तर गोलंदाज तयार. यावेळेस मात्र सर मोठा हिट केला. टायमिंग बेमिसाल आणि पंचांचा इशारा येतोय. गिरीश सावंतच्या बॅट मधून निघालेला नवसाथी मित्रमंडळाला एक नवजीवन संजीवनी देणारा हा षटकार. डीजे तर तुम्ही पाहू शकाल
ठाणे जिल्ह्याचा एक सुपरस्टार खेळाडू सिद्धेश पाटील देखील या ठिकाणी येते, त्याच्या कार्याला सलाम. यावेळेस तुम्ही पाहू शकाल पंचांचा इशारा, इट इज अ वाईट. तर स्वेर माराची गोलंदाजी मात्र सातत्याने होते, परंतु तुम्ही पाहिलं असेल अशा धावा शेवटच्या क्षणी देखील कुठेतरी थोड्याशा महागड्या ठरल्या जातात आणि असं प्रात्यक्षिक देखील शेवटच्या क्षणी पाहायला मिळते की काय, हे देखील एक चांगलं प्रात्यक्षिक असेल. या स्पर्धेचं आकर्षण तुम्ही पाहू शकाल. मुंबई नगरीचे संघ देखील आले, ठाणे जिल्ह्यातील संघ देखील आले आणि भिवंडी तालुका आणि त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल यावेळेस मात्र अक्रॉस द लाईन व्हेरी बॅड क्रिकेट सातत्याने सुनील गावस्कर सर देखील सांगायचे. थँक्यू. तर तुम्ही पाहू शकाल निलेश तापसे साहेब आणि त्याचबरोबर विजयजी बोहीर साहेब वाडीगडचे कार्यसम्राट जनसेवक देखील आहे. तर विनंती असेल की विजय तापसे साहेब त्याचबरोबर निलेश तापसे साहेब आणि त्याचबरोबर विजय बोहीर साहेब आपणास विनंती असेल की आपण जर व्यासपीठावर यायचं आहे तर तुम्ही पाहू शकाल नौका फलंदाज मैदानामध्ये दाखल झालाय. नवसाथी दिवा या टीमचा तारणहार, ज्या खेळाडूंनी देखील सातत्याने नवसाथी क्रिकेटचं पटल उंचावण्यासाठी अतिशय मेहनत देखील घेतली आणि त्याचबरोबर हा खेळाडू खेळतो देखील एक मोठं नाव देखील आहे नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वात देखील, ज्या प्रकारे रबर बॉलचं क्रिकेट देखील गाजवलंय या खेळाडूने आणि तोच खेळाडू यावेळेस मात्र टेनिस बॉल क्रिकेटचा हंगामात देखील आपल्या आयोजनामध्ये खेळताना तुम्ही पाहू शकाल. तर गोलंदाज सज्ज होते यावेळेस मात्र सुरेख गोलंदाजी गुडलँड स्पॉटवर टप्पा फेकला होता, तदनंतर इट इज अ डॉट बॉलचा इशारा देखील आला, परंतु समीकरण देखील अजून शिल्लक असेल. ज्या प्रकारे शेवटचा एक चेंडू अजून शिल्लक देखील आहे. 19 चेंडू 35 धावा 19 चेंडूंचा खेळ तुम्हाला मात्र जर पूर्ण करायचा आहे तर गोलंदाज सज्ज होतोय. गोलंदाजीच्या मार्कवर यावेळेस मात्र जर मोठा हिट करण्याचा प्रयत्न, टॉप एजचा वापर, रितेशला मात्र यावेळेस थांबावं लागते. थँक्यू. तर विनंती असेल की आदरणीय निलेश तापसे साहेब त्याचबरोबर विजयजी बोहीर साहेब आपल्यास देखील विनंती असेल की आपण देखील व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. एक चांगली मोठी स्पर्धा तुमच्या समोर रंगली जाते, ग्रामीण क्रिकेटचा थरार तुमच्या समोर रंगला जातोय. तर तुम्ही पाहू शकाल त्याचबरोबर या स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगलं आकर्षण देखील तुम्ही पाहू शकाल, ज्या खेळाडूंनी सातत्याने आपल्या नावाचा दबदबा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केला आहे आणि त्याचप्रकारे नवसाथी पुरस्कार या पुरस्काराचे मानकरी देखील आहेत. आजच्या दिवसामध्ये विकी बोईर त्याचबरोबर सिद्धेश पाटील हे देखील या पुरस्काराचे मानकरी देखील आहेत. थोड्याच वेळात तुम्हाला सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यांच्या शुभ हस्ते हा नवसाथी पुरस्कार देखील या ठिकाणी त्या खेळाडूंना बहाल देखील केला जाईल. तर गोलंदाज देखील सज्ज होते, रफ्तारचा राजा, एक तेज तरार गोलंदाज, ज्या गोलंदाजाने देखील नवी मुंबई टेनिस बॉल क्रिकेट विश्वात धमाका केलाय, ज्या गोलंदाजाने अंडर 22चं क्रिकेट देखील सातत्याने उंचावलंय आपल्या टीमच्या दरम्यान, तो खेळाडू मात्र जर सज्ज होते. सनी यावेळेस मात्र जर सज्ज होते. तर स्ट्राईक एनकडे तुम्ही पाहू शकाल सुनील साळवी त्याचबरोबर धीरज पाटील एक मोठा फलंदाज देखील आहे, परंतु यावेळेस सनी कशा प्रकारचा पेस करेल. यावेळेस मात्र थोडं टेक्निकल स्ट्रोक खेळला जातोय. तुम्ही पाहू शकाल ज्या प्रकारे गुडलँड स्पॉटच्या थोडासा बाहेर होता, ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता आणि त्यानंतर सन्मानरित्या केण्याचा प्रयत्न देखील झाला. ज्या प्रकारे क्रिकेटच्या कुरुक्षेत्रामध्ये एक ब्रीद वाक्य देखील आहे, ज्या प्रकारे चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूचा समाचार सातत्याने घ्यायचा असतो आणि याच प्रकारची भूमिका देखील या ठिकाणी मात्र जरूर सुनील साळवीच्या दरम्यान देखील पाहिली. तर टीमची धावसंख्या 30 रन. यावेळेस मात्र थोडासा बाहेर होता चेंडू, फटका टोलावला जातो कव्हरच्या रिझनला, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येईल तोपर्यंत 1 रन कंप्लीट होईल. टीमची धावसंख्या 31, 31 धावा मात्र जर स्कोर कार्डवर लागल्यात, परंतु तुम्हाला एक मोठे फटके देखील टोलवावे लागतील. ज्या प्रकारे 64 धावांचं टार्गेट देखील आहे.
तर 16 चेंडू आणि जिंकण्यासाठी 33 धावा अजून शिल्लक असतील. एक मोठी मॅच तुमच्या समोर रंगली जाते. तर विनंती असेल की थोडीशी घाई देखील करायची आहे. तर बॉलिंग सज्ज होते सनी ओर द विकेट. यावेळेस मात्र रूप बिगिट करण्याचा प्रयत्न देखील होता, प्रयत्न असफल होते. डॉट बॉलचा इशारा देखील तुम्ही पाहिला असेल. परंतु तुम्ही जर विचार केला तर खरे अर्थाने आयुष्यात जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत तुम्ही थांबू नका, कारण की तुम्हाला एक मोठा लढा आपल्या टीमसाठी देखील द्यायचा असतो. कारण की तुम्ही हे तुमचं जीवन जे खेळलेलं जीवन देखील तुम्ही पाहतायत. आयुष्यामध्ये जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावया कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचं आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळच आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका आणि जिंकल्याशिवाय थांबू नका. तर या ठिकाणी तुम्हाला जिंकायचंय. दोन्ही संघ या ठिकाणी मात्र जिंकण्यासाठी मैदानामध्ये उतरलेत. परंतु यावेळेस कशा प्रकारचं क्रिकेट देखील होईल हे देखील एक चांगलं प्रात्यक्षिक असेल. तर टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली 32. तर 32 धावा, एक धावांचं प्रात्यक्षिक देखील तुम्ही पाहिलं असेल. परंतु ज्या प्रकारे आयुष्यामध्ये आपल्या आरोग्यासाठी एक धाव देखील खूप महत्वाची असते आणि त्याच प्रकारे क्रिकेटच्या कुरुक्षेत्रामध्ये एक धाव देखील खूप महत्वाची असते. परंतु गोलंदाज देखील या ठिकाणी मात्र सर्व सज्ज होते. गोलंदाजीच्या मार्कवर सनी, समोर मात्र केतन पाटील. यावेळेस मात्र सर मोठा हिट करण्याचा प्रयत्न होता. धीरज पाटील तुम्ही पाहू शकाल. चेंडू चालला स्क्वेअर लेग रिजनला. 1 रन यावेळेस मात्र कंप्लीट होईल. तोपर्यंत टीमची धावसंख्या देखील स्कोर कार्डवर लागली 34 धावा. तर एक धावा यावेळेस मात्र जर तुम्ही पूर्ण करतायत, कारण की ज्या प्रकारे राजकारणामध्ये एका मताला, शिक्षणात एका गुणाला आणि क्रिकेटच्या कुरुक्षेत्रामध्ये एका धावेला देखील खूप महत्व असतं आणि याच प्रकारचं महत्व देखील तुम्ही सातत्याने पाहताय. हे महत्व मात्र जर तुम्हाला मोठा लढा देण्यासाठी सज्ज व्हावे लागेल. षटकार चौकारांची आतिषबाजी देखील करावी लागेल. परंतु यावेळेस कितपत षटकार चौकार येत आहेत हे देखील एक चांगलं प्रश्नचिन्ह मायबाप प्रेक्षकांच्या मनामध्ये असेल. यावेळेस मात्र मोठा हिट लगावण्याचा प्रयत्न होता. बॅटचा स्पेल वेध मात्र सर्व घेतलाय. परंतु तुम्ही पाहू शकाल षटक क्रमांक 3 देखील कंप्लीट होते आणि 3 षटकांच्या अखेरीस टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर 34. तर समीकरण अजून शिल्लक असेल 12 चेंडू 30 धावा, 30 धावा 12 चेंडू सखे अजून शिल्लक असेल. तर माफ करा 33 धावा स्कोर कार्डवर लागल्यात. तर समीकरण 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 31 धावा मात्र जर पूर्ण करायच्यात. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम देखील आहे. आज एक मात्र मोठा इतिहास घडलाय महाराष्ट्र टेनिस बॉल क्रिकेट विश्वामधील. नवी मुंबईची मानाची स्पर्धा नवसाथी क्रिकेट संघ. तर विनंती असेल की टीम मीटिंग थोडीशी कमी घ्यायची आहे. पंचांना विनंती असेल की एका इनिंगसाठी तुम्हाला 30 मिनिटं दिली जात आहेत. ते इनिंग तुम्हाला इनिंग मात्र जर कंप्लीट करायचे आहेत. तर संधी देतो डीजे मास्टरला. डीजे प्लीज. तर गोलंदाज देखील सज्ज होते. वैयक्तिक पहिलं सांघिक 4थं गोलंदाज विजय. तर समोर मात्र तेवढ्याच ताकदीचा फलंदाज धीरज पाटील. 12 चेंडू 31 धावा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. 5 षटकार मात्र जरूर लगवायचे. परंतु यावेळेस मात्र जर पहिला चेंडू मोठा हिट केला सर आउट ऑफ द पार्क. नवसाथी दिवा या मैदानामध्ये एक श्वास आणणारा हा लांबलचक षटकार. डीजे प्लीज. आणि 25 धावा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. एक मेगा मॅच तुमच्या समोर रंगली जाते. गर्जना 11 कोपरखेने विपक्ष नवसाथी दिवा. यावेळेस मात्र सुरेख गोलंदाजी. यावेळेस तुम्ही पाहू शकाल स्विंग इन मिस तुम्ही पाहिला. ज्या प्रकारे स्टँड सरळ होते, बॅकफुटला गेला, पुल करण्याचा प्रयत्न होता. परंतु चेंडू कम्युनिकेशन मात्र जर फळीच्या बरोबर झालं नाही. तोपर्यंत डॉट बॉलचा इशारा देखील तुम्ही पाहिला असेल. टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली. यावेळेस मात्र जर मोठा हिट लगावण्याचा प्रयत्न होता. चेंडू चाललाय तुम्ही पाहू शकाल. गचा क्षेत्ररक्षण होते. 2 धावा देखील तोपर्यंत पूर्ण होत आहेत आणि 2 धावांची टीमची धावसंख्या देखील स्कोर कार्डवर लागली जाते. तुम्ही पाहू शकाल ज्यांचंच नुकतंच आगमन होते तुम्हा सर्वांचे लाडके
तर 41 धावा देखील स्कोर कार्ड वर लागल्या जात आहेत. तर गोलंदाज देखील सज्ज आहे गोलंदाजीच्या मार्कवर. यावेळेस मात्र सर मोठा हिट करण्याचा प्रयत्न होता. चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय. दर्जेदार झेल होतोय की काय आणि फलंदाज देखील यावेळेस मात्र थँक्यू. तर तुम्ही पाहू शकाल टीमची धाव संख्या 41 धावा. अजून मोठा इतिहास तुम्हाला रचायचा आहे या मैदानामध्ये. तर गोलंदाज देखील सज्ज होते. नौका फलंदाज मैदानामध्ये कितन पाटील. यावेळेस मात्र सर्व स्टँड अँड डिलिव्हरी टायमिंग बेमिसाल. चेंडू हवेमध्ये तू चलतो मे आया. फलंदाज बाद होतोय. डीजे प्लीज. तर नौका फलंदाज देखील मैदानामध्ये दाखल होते. पमो कोळी मैदानामध्ये सज्ज होईल खेळ साकारण्यासाठी. तर पाहू शकाल तुम्हा सर्वांचे लाडके आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब यांचं देखील नुकतंच आगमन होते आणि त्यांचं देखील जरूरसरशा स्वागत असेल. या स्पर्धेच्या माध्यमातून सातत्याने विकासासाठी विधान परिषदेमध्ये देखील झटत असतात आणि आदरणीय दादा देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकाल. तर मोठ्या पटाक्याच्या आतिषबाजीने तुम्हा सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन होते. तर वेलकम दादा, तुमचं सहर्ष स्वागत आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक मान्यवर देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही अनुभवत आहेत आणि त्याच खऱ्या अर्थाने तुम्हा सर्वांचे लाडके आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब हे देखील या ठिकाणी आले. त्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दादांचा जर विचार केला तर मनाने दिलदार, दिसायला रुबाबदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार, नेता आमचा शानदार आणि कार्यसम्राट आमदार. तर महाराष्ट्र विधान परिषदेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय रमेशदादा पाटील साहेब यांचं मी पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतो या दिवानगरीमध्ये. तर टीमची धावसंख्या स्कोर कार्डवर लागली तर 42 धावा स्कोर कार्डवर लागल्या जात आहेत. अजून सामना खूप दूर आहे कारण की विजयाची गौरदौड देखील अजून पूर्ण करायची आहे. तर समीकरण अजून शिल्लक असेल 6 चेंडू 22 धावा 22 धावा 6 चेंडू 6 चेंडू 3 षटकार 1 चौकार 1 चौकार 3 षटकार आणि 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 22 धावा तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. आज मात्र प्रेक्षकांची अफलातून गर्दी देखील तुम्ही पाहतायत आणि त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रकारे तुम्हाला सर्वांचे लाडके कार्यसम्राट आमदार महाराष्ट्र विधान परिषदेचे आदरणीय रमेशदादा पाटील साहेब देखील या ठिकाणी आलेत. सातत्याने विकासासाठी झटणारे विधान परिषदेमध्ये आदरणीय आमदार साहेब देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही पाहतायत. तर त्यांच्या कार्याला देखील सलाम असेल या स्पर्धेच्या माध्यमातून. तर 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 22 धावा अजून पूर्ण करायच्यात. कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम देखील आहे. तर गोलंदाज सज्ज होते. गोलंदाजीच्या मार्कवर सनी 31 थरार गोलंदाज रफ्तारचा राजा. यावेळेस मात्र सर पहिल्या चेंडू बिगिट करण्याचा प्रयत्न होता. 1 रन यावेळेस मात्र कंप्लीट होईल आणि त्याचबरोबर दुहेरी धावेचं विस्थापन देखील चुकते की काय, परंतु 2 धावा यावेळेस मात्र जर पूर्ण केल्या जात आहेत. तुम्ही पाहिलं असेल ज्या प्रकारे तुम्ही धावत असतात धावांचं कॉम्बिनेशन देखील खूप महत्त्वाचं लागतं आणि त्याचप्रकारे तुमचा कॉल देखील खूप महत्त्वाचा असतो. तर टीमची धावसंख्या देखील स्कोर कार्डवर वाढली 44 धावा. अजून तुम्हाला 20 धावा पूर्ण करायच्या आहेत. येणाऱ्या चेंडूंमध्ये
5 चेंडू आणि 20 धावा. यावेळेस मात्र सर मोठा हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू चाललाय अलॉंग कार्पेट, लॉंग ऑफच्या रिझनला चेंडू खाली क्षेत्ररक्षक येते, चेंडू जज करेल उचलून फेकेपर्यंत 2 धावा मात्र सर पूर्ण केल्यात. 2 धावांची टीमची धाव संख्या देखील स्कोर कार्डवर लागली. 46 धावा 46. तर 46 धावा देखील स्कोर कार्डवर लागल्या जातात. अतिशय चांगली भलीमोठी स्पर्धा, मोठमोठे अनेक दिग्गज नेते देखील या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही पाहतायत आणि त्याच प्रकारे या महाराष्ट्रातील अनेक नामांकित नेते देखील स्पर्धेला आलेत. त्याचबरोबर आजच्या दिवसातील नवसाथी पुरस्काराचा मानकरी विकी भोईर, त्याचबरोबर सिद्धेश पाटील हे देखील आजच्या दिवसातील नवसाथी पुरस्काराचे मानकरी देखील आहेत. त्या टीमची धावसंख्या यावेळेस मात्र जरूर सज्ज होते. शाईकला तुम्ही पाहू शकाल कोळी याच्या मनगडामध्ये जोर देखील आहे षटकार लगावण्याचा, परंतु यावेळेस आपल्या टीमला एक चांगला विजयाचा गौरवधोड देणारा खेळ देखील मैदानामध्ये करतोय की काय हे देखील एक चांगलं प्रात्यक्षिक असेल. परंतु तुम्ही पाहू शकाल समोर देखील तेवढाच तेज तरार गोलंदाज आहे सनी. यावेळेस मात्र सर मोठा हिट करण्याचा प्रयत्न होता, चेंडू चाललाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येईल तोपर्यंत डॉट बॉलचा इशारा. 2 चेंडू आणि जिंकण्यासाठी 18 धावा. तुम्ही असं सामना पाहिला असेल ज्या प्रकारे बिग बॅश स्पर्धेमध्ये एका षटकामध्ये एका चेंडूमध्ये 20 धावा देखील जरूर झाल्यात आणि त्याचबरोबर एका चेंडूमध्ये 9 धावा देखील झाल्यात. सचिन नाईकने तो रेकॉर्ड नाईट स्पर्धेमध्ये उल्वे नगरीमध्ये देखील केलाय आणि खऱ्या अर्थाने अनेक असे महत्त्वपूर्ण रेकॉर्ड देखील आहेत या क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावर. परंतु यावेळेस मात्र सर मोठा हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू चाललाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येईल तोपर्यंत 1 रन कंप्लीट होईल. तर 1 चेंडू आणि जिंकण्यासाठी 17 धावा मात्र जर तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत येणाऱ्या या एका चेंडूमध्ये. जर अवांतर चेंडू पडले आणि तदनंतर जर त्या अवांतर चेंडूवर मात्र खऱ्या अर्थाने षटकार चौकार आले तर मात्र जर सामन्यामध्ये एक वेगळे चित्र मात्र जर निर्माण होईल. विकी भोईर, मान्य श्री विकी भोईर समालोचन कक्षामध्ये यायचं. विकी भोईर धारावी संघाचा. तर गोलंदाज तयार. यावेळेस मात्र सर तुम्ही पाहू शकाल आणि सामना जिंकला जातोय गर्जना 11 कोपरखेने या टीमच्या दरम्यान. तर या सामन्याचा हेरो ठरला जातोय गणेश आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांचे लाडके तर गणेश शिंदे आपण